السلام علیکم ناظرین، آوازی محفل جے ایک نئے ایپیسوڈ سے گڈ ماں وش کرشی تانے سام حاضر رہا تے جی کیے ہو ٹھیک ہے خوش ہے تہاں جی زندگی جو جے محفل ہن وہ کیے سجی رہی ہن اساں دی آواز دی محفل تے تانے سامو ہی ہے جی تہاں انجوائے کرنا ہے اساں انجوائے کرنا ہے سارے حاضرین انجوائے کرنا ہے سبنی کا پہری جی ویلکم کرنا پنے تمام حاضرین کی تھینک یو سو مچ تا پنے ٹائم کڈی اساں وٹ اچو تا تہاں جو بھی اساں سگت ساتھ رہندو سانے ناظرین جو ساتھ رہندو اساں جو اساں جا ایک زبردست پارٹ ہے جو پارٹ چوندم مانن کے آواز جی محفل جو ہاشم بھائی کیا ہے ٹھیک ہے خوش ہے جی عباسی صاحب اسا گڈ ہیں وہ بھی اسانو ساتھ دیندا ان سا گڈ جی جو ایکچولی میں ساتھ دین وارو ہے نا سانجو جو آواز جی محفل کے سجائن وارو ہے انہوں جو تعارف ضرور کرائیندم بٹ یاد کرائیندی ہلدم تاں کہ سبنی کا پہری گھوٹکی جا پیڑا الائی مشہور ہونا ہے گھوٹکی جا پیڑا مجھے خیال میں شاید ہی کو سندھ واسی کو اڑو ہوں جے ٹیسٹ نہ کیا ہوجن یا جن کی خبر نہ ہوجے اتاں کا کچھ یہ کچھ چند ہے نا غالباً یہ کچھ تعارف تھو اسانجو تعارف تھو انہوں جو خبر پئی تھی جی اتاں کا جو سلسلو ہے ہیئر مجھے خیال میں میرپور ماتھیلو میں سفر کرے ہتے پہتا ہیں پیڑن جو ٹیسٹ اجا تھی اوڑو ہے یا نہ یہ ضرور پوچھنداسی جی اصا بدھا آیا ہوں مجھے خیال میں ماں شاید پہ دہ سالن کا کھایا پی تو ان کا پہری ہو کی سلسلو سٹارٹ تھو ضرور ان کا پوچھدم امید کردم تو تاکہ خبر ہوں ان کی ناظرین تاکہ یاد کرائی ہلدم تو جی تھی تاہاں آواز کی محفل جو حصہ تھن چاہو تھا تو تاکہ کرنا صرف ایترو ہے آواز کی محفل فیس بک جوڑا پیج ہے ان سے ونڈو ہے تاکہ میسج ڈراپ کرنا ہے تاہاں شامل تھی سکو تھا آواز کی محفل میں اسانی محفل سجائے سکو تھا ایک نالو جو اج اسانجی ہی محفل سجائن وارو ہے جو اج تہاں کے انٹرٹین کرن وارو ہے جو اج آواز کی محفل میں پرفارم کرن وارو ہے اینداسی انہن دی طرف راج پوار مچھامو صحیح نالو پرناؤنس کیو ہے راج جی ڈیفینیٹلی کیہ ہو ٹھیک ہے خوش ہے مالی چیک کرا بالکل ٹھیک اما خوش ہے اللہ شکر ہے بالکل ٹھیک ٹھاک اچھا سبنی کا پی تہاں دے بارے میں تو حال احوال ہلندو رہندو بٹ راج ضرور پوچھنم تے جکا پیڑن دی جکا سٹوری ہے چھا سٹوری ہے تو کتھاں سٹارٹ تھی کیہ پیڑا مشہور تھی ویا چھا تھیو یو اوا بالکل درست تعریف کی وے گھوٹ کی جا پیڑا بیسیکلی واقعی مشہور ہیں کچھ سمو پہرے ہا نے 10-15 سال پوتے ہلیا ونجو تو ڈسٹرکٹ گھوٹکی میں ایکڑو سٹی ائے اباوڑو اوتاں دے پیڑا مشہور ہوا اچھا جی وہ گھوٹکی میں ایکڑو ہوندو رام نالے ایکڑو دیوان ہے ڈاڑی ہونی محنت کرے خوبصورت میوا اونی ٹھایا جے میں ماو بھی سون حلوہ بھی پیڑا بھی تا آہستہ آہستہ وہ فیمس تھن لگا ہن مال ماشاء اللہ پورے ملک میں اساں جا لیکن پیڑے ڈسٹرکٹ گھوٹکی جا مشہور ہیں ہاں اوے کہیں جڑے انہوں نے سٹارٹ کیا ہوں مجھے خیال میں انہوں نے سوچو بھی کون ہوں تو کہ اترو وڈو اساں تو خیر بزنس پوائنٹ آف ویو سے بھی ڈسوں پہ تو ہاں تو پیسہ ویسا کمائے وڈی شاپ واپ تھی وی ہوں نا پہ تو ننڈڑے ان کا سٹارٹ کیا ہوں ہاں تو الگ الگ برانچز ہوں ڈیفینیٹلی جام برانچز ہیں ہول سیلنگ تھے پی ماشاء اللہ پورے پاکستان میں ہول سیلنگ تھے پی ان کی بالکل جدیں بھی مہنگ پیڑن جو نالو وٹھندو تو گھوٹکی ضرور یاد ہوں مجھے خیال میں شاید ہی پاکستان جڑی کا جگہ ہوجائے جے میں اوڑا پیڑا ملنا ہوجن بالکل صحیح پہ فرمایا اسا دبئی ویا ہوسی تو اتے اسا دوست کافی رہن تا اتے بھی گھوٹکی جے پیڑن جو ذکر ہلے پے تے گھوٹکی جے پیڑا اسو کیڑی قدرتی گال ہے نا مطلب کیڑی کا وا کشش چھا ہے جو مانو کہ وہ اترو اٹریکٹ تھی کرے جی مکھے یادا ما جدہ میں کھادو البیک الائی مشہور ہے کچھ بھی نہ ہے وہ ایک فاسٹ فوڈ اکڑی شے ہے اکڑو بروسٹ ہے وہ بٹ تہاں صرف جدہ کا مدینے شریف بھی ونو تو تاں کہ وہ ٹیسٹ نہ ملندو وہ ٹیسٹ تاں کہ جدہ میں ہی ملندو ڈیفینیٹ مطلب مکھے سمجھ میں کوئی ہوندو ہے مطلب ریسیپی سیم ا سب کچھ سیم ا پر وہ شے تاں پان نہ تھا ٹھائے سکو تاں کچھ بھی کہو جو ہتھ جو دیکھو ٹیسٹ ا نا جو ہو تھا یا تے ریسیپی پوری نہ تھا بدھائے سمارٹ بزنس پہ ہلائن یا تو ریسیپی پوری نتا بدائن بٹ خیر ناظرین ایک کھائن پین جو گالیوں تو ہلندی رہی ہوں بھی جو مو کھائن جو شوقین ہوجائے نا تو ان کے کھائن پین جو گھڑو یاد ہی کچھ گھڑو ہوں جی بریانی ہوئی کچھ خیر ان کے بارے میں بھی کدیں سر ڈسکس کرتا تو بریانی کتھا کی مشہور ہے خبر ہے بریانی کتھا کی مشہور ہے مجھے بھی نہ خبر ہوا بٹ مجھے بریانی ہر جگہ نہیں وڑی وہ ایک اڑی شے ہے جگہ جی بھی ٹھہل ہوجائے میں آرام سے کھائے سکا اچھا جی راج چھا پہ تھے اج کل مالی جے کرم ہے مجھے ڈیوٹی ہے سول ہاسپٹل میرپور ماتھلو میں ہوں ایز اے پیرا میڈیک آیا اچھا صوفیانہ انداز عشق ہے سنگیت سے استادن جی بڑی مہربانی ہیں کچھ محنت کی ہے باقی مولا جو کرم ہے مرشد جی مہربانی ہے اچھا تو پیرا میڈیکل سٹاف ایک کمپلیٹلی ڈفرنٹ فیلڈ ہے سنگنگ بالکل ہی کچھ بیو ہے تو یہ بئی رنگ کیے تھا ایک ساتھ اپنایا ہے بالکل ڈاڑی سٹھی گال کی ہوا جڑے آؤں
स्कूल कॉलेज लाइफ पढ़ तदे का वही मुख्य इंतहाई शौक होंद सीखा जैसे पैरामेडिक्स या कोर्स वगैरह क्या जैसे आऊँ जॉब तौर आयुस तो लिखी छिपी जो सीख उस्ताद का अच्छा इनमें मुझा जो पेरेंट्स हूँ हुआ स्टार्ट में मुखा सेटिस्फाई को हुआ ना खुश हुआ तो बाबा ही जो गायण वजायण जो सिस्टम तहां हेडे हलया वो तो ही फील्ड तहां जी जेका मेडिकल वाली है ये तहां निकरी आंदी यो हर हर के जो यो मसलो होता जेके भी पेरेंट्स हुना दुनिया जा मुझे ख्याल में उनन सबनी जो मसलो होता तो अगर तहां पहंजे जेको कना करियर जेको ता डिसाइड था कि तुम के ठणो उन का हट के अगर ता पहनो को शौक कयो तो फौरन बुधाण शुरू कर छंदा त न ही किदा हली वियो न ते ध्यान दियो ए वधिक सही आ ना तो मुझे ख्याल में यही तहां भी फेस कियो होंदो पो छा थियो की थियो आहिस्त आहिस्त जी मौला के करम से सीखो वो आहिस्त आहिस्त जी प्रोग्रामू शुरू क्या प्रोग्राम में वो पार्टिसिपेशन कई परफॉर्मिंग कई जिथे एक बिन प्रोग्राम में मुझे बाबा साई खुद वही कर बुधो जैसे बाबा साई वाल मुझी परफॉर्मिंग बुधी तो उन्हें मुझे परफॉर्मिंग में खुश थे मुख्य आशीर्वाद दुआ दिनी तो तुम इन फील्ड के जारी है सारी रखो अच्छा तो यो एक कॉन्सेप्ट टाइप शो होंदो मुझे ख्याल में तो नॉर्मल कोई शो होंदो उनमें ता परफॉर्म कियो होंदो बाबा साईं बुधो होंदो मुख्तलिफ दरगाहों में जेकी भी मेला लगंदा खास करे असा जे अच्छा मेलो की में जी मेला ओके, मेला ठीक है सही है जानपुर शरीफ आले है तमाम मशहूर दरगाह है साईं सैयद अनवर शाह बुखारी जी दरगाह है कल टोनी मु उते मेले जी जेका पार्टिसिपेशन कई हुई मु उते हाजिरी भरी हिनमाल जी के गादी ते आए सैयद सखावत हजूर बुखारी सरकार आएं उन्हें जी वालिद साहब आएं नाले वड़े साईं मतलब उन्हें जा नाला भी अनवर साईं नालो हो अच्छा उन्हें जी नाले सा सालियानों उर्स थी दो आए कल न टोड़ी वो उर्स थी गुजर आए उते मुँ हाजरी दिनी अच्छा एड़ तरीके सा आसाएं तक में बहर अल्हम्दुलिल्लाह थी दारा नाएं प्रोग्राम सही चलो वधीक इलाही सारी गालियों तो ऐसा करनी हुआ है पुछनो है ताँ का इलाही कुछ बट क्यों आवाज़ जी महफिल है महफिल में रंग सजाण भी जरूरी है छा शामिल कदो सब का पहरिया एकड़ी सूफियाना अंदाज एकड़ी कवाली है वो आवाज सामो पेश करना थे चलो ठीक है क्या दूं क्या दिलाऊं कुछ भी नहीं है मेरा सही काट के कुर्बान करूं वो भी साहिब तेरा अल्लाह अल्लाह का मजा मुर्शिद के पैखाने में अल्लाह अल्लाह का मजा मुर्शिद के पैखाने में दोनों आलम की हकीकत दोनों आलम की हकीकत दोनों आलम की हकीकत एक पैमाने में अल्लाह अल्लाह का मजा मुर्शिद के पैखाने में अल्लाह अल्लाह का मजा
हकीकत की खबर हाँ कर हकीकत की खबर मुझको जरा जाहिद बता कर हकीकत की खबर कर हकीकत की खबर हाँ कर हकीकत की खबर मुझको जरा जाहिद बता कौन था वो मस्जिदों में कौन बुत खाने में कौन था वो मस्जिदों में कौन बुत खाने में कौन आलम की हकीकत कौन आलम की हकीकत एक पैमाने में अल्लाह अल्लाह का मजाब के मैखाने में अल्लाह अल्लाह का मजाब शराबी था के जिसकी कब्र मैखाने में एक शराबी था के जिसकी कब्र मैखाने में कौन आलम की हकीकत कौन आलम की हकीकत एक पैमाने में अल्लाह अल्लाह का मजा मुर्शिद के मैखाने में अल्लाह अल्लाह का मजा मुर्शिद के मैखाने ज़बरदस्त ऐं नाज़रीन इन्हीं सां गॾु आवाज़ी महफ़िल में टाइम थियो हिकु शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो तव्हां सां मिलूं था हिन नंढड़ी ब्रेक खां पोइ ناظرین تاں کے کہہ رہے ہیں ایک دفعہ بیہر بھلیکار آواز کی محفل میں اج جکا ہی محفل سجائے رہے ہیں راج پوار ڈاڑی جلدی آ پرفارم کرنی کئی جلدی نہیں فورن تے ہارمونیم تے ہلیا ویا کئی جلدی نہیں پورا جکا اوائر ہوئی نا وہ تھوڑی لئی ہوئی تا چیک پہ کیا تو بیلنس اچھا صحیح ہے بیلنس آ ہوسٹ پہ گلا ہے کو مسئلہ نہیں اسا پوری سیٹنگ کرے وڈو راج لائی ودیق سنسیئرٹی نہیں تھی وہی میوزک سا ہے نا صحیح پہچا بالکل صحیح پہچا ہے نا سامنے ڈسڑو نہ کہ جاب کرے بس ماں پنی سیٹنگ کیا مجھے گانوں نہ خراب تھی میں کتنی محبت ہے سنگنگ سے راج سنگیت کے آؤں یہ سمجھندو آیا جی ایکڑی عبادت کہی ویندی ہے تے سنگیت مجھے لائے ایکڑی عبادت ہے اچھا جی جے کدے پوچھو ونے تاں کھا سوال ایڑو کو تاں دی زندگی میں چے تا
तव्हां हिन खे हासिलु करण जे लाइ छा क़ुर्बान कयो? छा जवाबु हूंदो राज? हा, क़ुर्बान त छा करे सघिजे थो, लेकिन असीं की नाचिज़ इंसान आहियूं, कुझु क़ुर्बान करे कोन था सघूं। एक्चुअल हक़ीक़त ॻाल्हि इहा आहे, बाक़ी मालिक जी करम नवाज़ी सां इनखे टाइम ॾिनो आहे, ओ जॻह कया आहिनि, उस्तादनि जी ख़िदमत कई आहे, उस्तादनि खां पिरायो आहे, रियाज़ रिहर्सल ते टाइम ॾिनो आहे, इहा असां थोरो नंढड़ो टाइम ॾिनो आहे संगीत खे, ऐं हिन खां वधीक असां कुझु ज़्यादा कुझु कोन ॾिनो आहे। अच्छा राज, छो सूफ़ी ई छो एतिरा सारा आहिनि हिन में त रंग? हा, सूफ़ीज़म ई छो? सूफ़ी जो मतिलबु आहे साफ़। सभ खां पहिरियां त असां ते मालिक जी एॾी करम नवाज़ी आहे जो असांखे इंसान बणायो हुयो, ऐं इंसान में वधि खां वधि जेको शइ आहे उहा आहे सेंस, अक़ल जी। अदरवाइज़ त जानवर बि आहिनि, उहे सभु कुझु कंदा विया, खाइनि था, पीअनि था, सुम्हनि था, जाॻनि था, ॿार ॼणनि था, खीरु पीअनि था, वॾा कनि था, असां बि त उहे करे रहिया आहियूं। डिफरेंस इहो आहे की असांखे अलसीं अशरफ़ुल मखलूकात मतिलबु अक़ल ॾिनो आहे सेंस। अगरि असां अक़ल जो इस्तेमालु कयूं था त इंसान आहियूं, नथा कयूं त इंसान जी सूरत में जानवर आहियूं। त सूफ़ी साफ़ मतिलबु मन खे साफ़ रखूं एवरी टाइम, इंसानियत जी ख़िदमत कयूं, जेको असांजे एक्चुअल अचण जो मक़सदु आहे। आया आहियूं त हमदर्दी कयूं माण्हू वॾनि सां, मुहबत कयूं, प्यारु कयूं, ऐं कंहिंजे कमु अची वञूं, इनखे चइबो आहे ज़िंदगी। बिल्कुलु बिल्कुलु, ऐं इलाही तव्हां शॉर्ट ॻाल्हि में इलाही वॾी ॻाल्हि, हिकु वॾो मैसेज तव्हां सभिनी जे लाइ छॾियो आहे, त वाकई जानवर हुजे या इंसान आहे त जानदार, बसि फ़र्क़ु इहो ई आहे त कंहिंमें अक़ुलु आहे कंहिंमें न आहे। ऐं अक़ुलु असांखे अलाए असीं ॾिनो आहे त वाक़ई उनजो किथे सही इस्तेमालु कजे, ऐं जिथे असां उनखे डिफरेंट शयुनि में असां इन्वॉल्व पिया कयूं, उते ई इन साइड बि बिल्कुलु तव्हांखे खणी वञणु खपे। ठीकु आहे राज, त हिकु सूफ़ीज़म जो हिकु रंग अपनायो आहे, बट असांखे ॿियूं बि इलाही सारियूं शयूं आहिनि जेके सुठियूं आहिनि, ऐं असां उनखे अपनाए सघूं था, ऐं जेको रास्तो असांखे ॾेखारियो वियो आहे उन ते असां हली सघूं था। वाक़ई इंसान खे अलाह सां अक़ुलु ॾिनी इन लाइ आहे, वरना त को वाक़ई में को फ़र्क़ु न आहे, सवाइ मुंहिंजे ख़्याल में ज़ुबान बि चइजे न, त ज़ुबान बि अगरि तव्हां चओ त अगरि मूंखे ईअं लॻे थो हले छो मां मतिलबु थिंकिंग हूंदी आहे न इंसान जी, त अगरि कंहिं जानवर खे बि सेखारिजे त उहो बि थोरो घणो ॻाल्हाइण त उहो बि शुरू करे फीलिंग्स अची वेंदी आहे न, उहो ॿुध जानवर जॾहिं तव्हांजी आवाज़ु ॿुधी सम्झी सघे थो त ज़ाहिरी ॻाल्हि आहे उहो हिकु न हिकु ॾींहुं ॻाल्हाए बि ईंदो। हिकु मिसाल परिंदो जीअं तोते जो आहे, कीअं उहो ॻाल्हाईंदो आहे, त इहा मुंहिंजे ख़्याल में इहा वाक़ई में इलाही वॾी ॻाल्हि आहे, सम्झणु अची वेंदी आहे बिल्कुलु। लेकिन उन में सेंस जेको आहे 100% न आहे। हिकिड़ो मिसाल वठूं नंढो, असीं रोड क्रॉस करे रहिया आहियूं त असीं ॿ दफ़ा ॾिसंदासीं हेॾां हेॾां, लेफ्ट राइट ॾिसंदासीं का गाॾी न आहे, पोइ क्रॉस कंदासीं। अगरि हुतां हिकिड़ो डॉग कुतो अगरि क्रॉस करे थो, उहो ॾिसंदो कोन त शालीमार अचे थी, बस अचे थी, उहो धू कंदो, इतां माना ज़ाहिर थिए थो हुन वटि सेंस न आहे। अगरि हुन वटि सेंस हुजे आहे त उहो हेॾां होॾां ॾिसी आहे कोन। बट मां तव्हांखे राज हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां, मां यूके वई हुयमि ऐं उते मां हिकु शइ ॾिठी, जॾहिं उते जेका जानवर हूंदा आहिनि, जेके बि आहिनि, डॉग्स आहिनि, ॿिलियूं आहिनि, जेके बि आहिनि, उन्हनि खे एक्चुअली ट्रेनिंग ॾिनी वेंदी आहे त सिग्नल किथे बंदि पियो थिए, किथे क्रॉस करिणो आहे। मतिलबु मां असां इंसान आहियूं न, असां बि गाॾी हलाईंदे वक़्तु जॾहिं रेड ॾिसंदा आहियूं त चवंदा आहियूं बंदि थियण वारो, भॼो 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 भॼो, मतिलबु असां उहा शइ नथा अपनायूं बट जानवर अपनाइनि था। त ख़ैर ॻाल्हि नंढड़ी आहे, सम्झण लाइ त दरिया आहे। ख़ैर छा ॿुधाईंदो नेक्स्ट? हाणे अवां जे अॻो हिकिड़ी भिटाई सरकार जी हिकिड़ी नवें अंदाज़ में हिकिड़ी नवीं शायरी आहे भिटाई सरकार जी, कलाम जी सूरत पेश कंदासीं। चलो ठीकु आहे, अचो ॿुधूं था नाज़रीन। ओ अज पुणो उतर पार रे ताड़े कई तवार, अज पुणो उतर पार रे ताड़े कई तवार, हारिन हर संभारिया सुल्हा थिया सिंगार, अज पुणो मुझे यार वसन जा वेस करे, ओ मारू मुले मांदा सांगी मुले मांदा, मारू मुले मांदा सांगी मुले आओ मानो ने कण मांदी है, आओ मानो ने कण मांदी है।
जबरदस्त ऐं नाज़रीन आवाज़ जी महफ़िल में टाइम थियो आहे हिकु ब्रेक जो, तव्हां सां मिलूं था नंढड़ी ब्रेक खां पोइ. वेलकम बैक नाज़रीन, चई रही हूँ तव्हांखे हिकु दफ़ो ॿीहर भलीकार आवाज़ जी महफ़िल में. अॼु असां सां गॾु राज असां सां गॾु आहिनि ऐं हीअ महफ़िल सजाए रहिया आहिनि. अच्छा राज, तव्हां चयो त तव्हांजी स्कूल कॉलेज में शौक़ु स्टार्ट थियो, त छा हीउ शौक़ु नंढड़ाई खां ई मतिलबु सम्झे त स्टार्ट थियो, या थोरो होश संभालियो, गाना वाना ॿुधिया, सम्झ में अचणु लॻी शाइरी, उन खां पोइ दिलि चयो त हाणे ॻाइजे? हा बिल्कुलु, जॾहिं मूं इंटर क्लियर कई तंहिं वक़्तु मूंखे इंतिहा शौक़ु जाॻियो त आउं म्यूज़िक जे नाड़े सां प्यार मुहबत कयां ऐं सिखां बि सही. छा लम्हो हुओ राज जंहिंमें तव्हांखे अहसासु थियो, कहिड़ो लम्हो हुओ? छा अहिड़ो कहिड़ो गानो हो जंहिं तव्हां ते असरु कयो, या को शख़्स तव्हां ते असरु करे वियो? ज़्यादा इंस्पायर थियोसि म्यूज़िक खां आबदा परवीन साहिबा खां.
उन्हनि जो अंदाज़ सूफ़ियन अंदाज़ ॻाइण जो अंदाज़ क्लासिकल अंदाज़ उन मां इंतिहाई मां मुतासिर थियुसि ऐं मूंखे शौक़ु उतां खां ई जाॻियो ऐं क्लासिकल जो ऐं सूफ़ियन अंदाज़ जो फ़क़ति त इहा शइ सिखणी आहे. पोइ आउं झुगारींदो हुउसि, ॿुधंदो हुउसि आहिस्ता आहिस्ता जीअं जीअं वक़्तु गुज़रंदो हुयो. सो मालिक जी करम सां उस्ताद सुठा मिलिया. हिन महिल मूं टे उस्तादनि खां सिखिया वरिती आहे म्यूज़िक संगीत जी. वैसे त ॻाइणु वॼाइण इंतिहाई कठिन आहे, समंदर आहे. सो इहो मालिकनि जी करम नवाज़ी आहे, मुर्शिद जी महिरबानी आहे, उस्तादनि जी दुआऊं आहिनि. थोरी महिनत आहे, थोरी महिनत आहे. थोरी नाराज़ इलाही महिनत आहे तव्हांखे थोरी लॻे थी, बट एक्चुअली हिनखे सिखण जे लाइ अॻियां परफॉर्म करण जे लाइ इलाही महिनत खपे. ऐं शायदि उन महिनत खां पोइ बि इंसानु उहा मंज़िल नथो माणे सघे जेका, छो त हिकिड़ो तव्हां स्टेप तव्हां अगरि हासिलु कंदो त तव्हांजे अॻियां अञा ॾह स्टेप ॿिया हूंदा जेके तव्हांखे हासिलु करणा हूंदा. हे फील्ड अहिड़ी आहे जेका अॻियां खां अॻियां वधंदो वञे इंसानु, तॾहिं बि घटि आहे. अच्छा राज, अगरि छा तव्हांखे लॻे थो त तव्हांखे जेका ही तव्हां म्यूज़िक हिन वक़्तु परफॉर्म करे रहिया आहियो, इहा इते ई रखणी आहे या कमर्शलाइज़ करणी आहे, थोरो अचिणो आहे अञा अॻियां? हा, उमेदु आहे त मौला जे क्रम सां हीअ जेको असांजो स्ट्रगल जारी आहे सूफ़ियत में, त मौला जे क्रम सां ज़रूरु रंग लॻंदो. इनशाला इनखे अॻिते आणिबो ऐं परफॉर्मिंग कंदे कंदे ज़रूरु अव्हांजे दुआउनि सां ज़रूरु इहा प्रमोट थींदी. प्रमोट करिणो आहे. अच्छा, अगरि राज खे केरु ऑफर करे त भई चलो सूफ़ी त माशाला तव्हां ज़बरदस्तु परफॉर्म कयो पिया, इनशाला अॻियां वेंदो, बट केरु राज जो फॉरन सां न गेटअप चेंज करे छॾे ऐं राज खे चए त अॼु रिमिक्स था कयूं, छा ख़्यालु आहे राज कंदो? रीमिक्स थी थो सघे, लेकिन हक़ीक़त इहा आहे जो मुंहिंजो ज़मीर जेको आहे उहो गवारा कोन थींदो. अच्छा, रीमिक्स मतिलबु ज़मानो रीमिक्स, अदरवाइज़ सूफ़ियत खे बि रीमिक्स में करे सघिजे थो. बिल्कुलु बिल्कुलु. सो ईअं थी सघे थो की सूफ़ी शाइरी आरफ़ाना शाइरी उनखे रीमिक्स में अदा कजे, उनखे परफॉर्म कजे. सही, बट उन सूफ़ीज़म जे ट्रैक त न आहे हटिणो तव्हांखे, को ब्लैक चश्मो लॻाए ऐं ॾाढा ज़बरदस्त स्पाइक्स विस्पाइक्स ठाहे तव्हांखे परफॉर्म न आहे करिणो. राज इन ई गेटअप में नज़र ईंदो हमेशह असांखे, ईअं ई आहे राज? अच्छा अच्छा राज, कॾहिं घर में ईअं थींदो आहे त घर वारा कॾहिं फरमाइश कनि त राज हे ॿुधायो या हो ॿुधायो? हा, मुंहिंजी अमी जेका आहे उहा बि संगीत सां वाबस्ता आहे, मतिलबु शौक़ु रखंदो आहे. अच्छा. ख़ासि करे जेके पुराणा कलाम, सूफ़ी जा कलाम, भक्ति जा कलाम, त अमी कॾहिं कॾहिं चवंदी आहे त कुझु ॿुधाए. पोइ उन्हनि खे आऊं कबीर साहब जी शायरी, बाबा भुले शाह जी, अहिड़े तरीक़े सां उहे परफॉर्म करे ॿुधाईंदा, उन्हनि जी ॾाढी दिलि ख़ुशि थींदी आहे. अमी अमी छो न कयो? हा, पास जेको वक़्तु हुयो थोरो हाणे खां थोरो निरालो हुयो, सादो ज़मानो हुयो, सादो वक़्तु हुयो, ऐं हाणे जे उन जे वक़्त में काफ़ी डिफरेंस आहे, अंतर आहे सम्झण जे लाइ. सो इहा मुंहिंजे लाइ ख़ुशि नसीबी जी आहे की अमा ऐं बाबा जेके मुंहिंजा आहिनि मुंहिंजे मथां हथु रखनि था, दुआ ॾियनि था त तव्हां वञी परफॉर्म कयो, इहा मुंहिंजे लाइ खोड़ आहे. अच्छा, चलो वधीक असां अमी जे बारे में ॻाल्हाईंदासीं ऐं राज खे थोरो सो कन्विंस करण जी कोशिशि कंदासीं त हाणे त म्यूज़िक पंहिंजे हथ में आहे त हाणे अमी खे बि थोरो घणो गॾु खणी अचो, का ॻाल्हि न आहे. पर राज, आवाज़ जी महफ़िल में सजाइणी हूंदी आहे असांखे महफ़िल, त हींअर नेक्स्ट तव्हां छा पेशा पई? वसे थो वॾ फुड़ो टहिकनि जूं टारियूं,
उभे ककरियूं वेचारियूं करे आयूं वेस वसण जा अला बूंद पिरां जी बहार लगे हा बूंद पिरां जी बहार लगे दर्द दिया जो हो देस वसी बूंद पिरां जी बहार बाकार लगे ओ बकरन जी बाकार लगे दर्द दिया जो ओ देस वसी तो बूंद तेरा बहार उठड़ा मी है बलीर जबरदस्त यही ना।
ناظرین زبردست اساں گانا بدھنا رہندا سی پر آواز سی محفل ہے بریک وٹھن ضروری ہے آواز سی محفل میں ٹائم تھو ایک شارٹ کمرشل بریک جو تہاں سے ملوں ہن ننڈی بریک کھا پوری ویلکم بیک ناظرین آوازی محفل میں ایک دفعہ بیہر کہہ رہے ہوں تاکہ بھلیکار پنے تمام حاضرین کے بھی بھلیکار چندہ سی ناظرین کے بھی ایک دفعہ بیہر بھلیکار ایں راج تاں کے بھی ایک دفعہ بیہر بھلیکار تھینک یو کیا تاں ٹھیک ہو کرو مالک سے انہاں تے ٹھیک ہو ہاں بالکل شکر ہے مالک سے کرو اچھا کچھ شیوں ایڑی ہوندی ہیں جی فار ایگزامپل مجھے لا ہوسٹنگ ایڑی شے ہے جے کا ماں کندی ہے تو مکھے لگدو تو ماں کتے ریفریش تھی ویاں بالکل ایک نئی ایک سا ورائے سا ایک فریش جکا مہوش اور ساموں اچھی وئی ہے ایک فریش چیز ہے نا فیلنگ اچھی ویندی ہے چھا موسیقی بھی ایڑی کا شے ہے سنگر جلا ڈیفینیٹلی جڑے کا پرفارمنگ کرے اچھوں تھا کا محفل کرے اچھوں تھا پیا حقیقت ونے جی گھر پجوں تھا تے اپنا روح جی راحت ملی تھی ونے سکون تو اچھے نے تمام خوبصورت نیند رچے تھی چھا کان تے سنگیت جکا ایک دلی خواہش ہے پوری تھی ونے راحت ملی تھی ونے روح کی خوراک تھی ملی ونے اچھا میں کافی سارے ماؤں کا یہ سوال پوچھنی آیا مجھے ڈاڑو زبردست لگتا ہے مجھے یہ جواب جی ملتا ہے وہ انٹرسٹنگ لگتا ہے الائی میں ضرور تہاں کا بھی راج یہ پوچھدم تو جدے انسان جو کدے کدے یہ تھی انسان اداس ہوں پر کن سے شیئر کون کرے سکتا کدے الائی خوش ہوں پر کن سے شیئر کون کرے سکتا کدے کچھ چوڑ چاہیے پر کوئی ساموں مانو نہ ملتا تو تہاں سے کدے یہ تہاں ان کا سانگس جو سہارو وٹھا ہوجو مطلب ماں تو اوبویسلی مگائے تو سکا کون تھی تو میں بدھن جو سہارو وٹھندی ہاں تاں چا کندا ہاں اللہ جو شکر ہے غم ہمیشہ پرے پرے رہیا ہیں پر جڑے کرے اساں جو معاشرے میں ایڑی فیلنگس اچھی پی ویندی ہے تو آؤں میوزک جو سہارو وٹھندو ہاں میوزک جے بنسبت اساں کے بیو کو رستو نظر کون ایندو ہے جو اساں کے معنی سنسار میں دنیا میں معاشرے میں تھوڑا ہیپی ہیپی خوش رکھن کی کوشش کرے سو میوزک جو سہارو وٹھی کرے پان کے خوش رکھن کی کوشش کرنا ہے ऐं म्यूज़िक उहा आहे सिंगर आर्टिस्ट हमेशह पंहिंजा ग़म छुपाए करे ॿिए जे चहिरे ते मुर्क आणण जी कोशिशि कंदो आहे ऐं इहो चई सघिजे थो मतिलबु त मौसीक़ी तव्हांजे ग़मनि खे हील करे डेफिनेटली हा न जॾहिं इंसानु ॻाए थो ऐं हूअं बि चवंदा आहिनि न त ॾुख जॾहिं तव्हां शेयर कंदा आहियो त ॾुख शेयर करण सां ॿिए कंहिंसां घटि थींदा आहिनि ऐं जेका ख़ुशी आहे उहा वधंदी आहे त ऑब्वियसली इंसानु काफ़ी जॻहियुनि ते ईअं हूंदो आहे त इंसानु हर कंहिंसां का प्रॉपर चवंदा आहिनि न वञी ॻाल्हि शेयर कोन करे सघंदो आहे ऐं कॾहिं को साम्हूं मिलंदो कोन्हे माण्हू जंहिंसां माण्हू शेयर करे त यस कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे त इंसानु पोइ गुनगुनाईंदे उहे शयूं जेके आहिनि उहे पंहिंजूं फीलिंग्स पाण फील कंदो आहे वधीक मूंसां त ईअं थींदो आहे मां कॾहिं बि सैड हूंदी आहियां या कॾहिं बि हैप्पी हूंदी आहियां त मां ईअं कंदी आहियां मां अञा अगरि सैड हूंदी आहियां त सैड सॉन्ग्स ॿुधंदी आहियां अगरि हैप्पी हूंदी आहियां त मां हैप्पी सॉन्ग्स ॿुधंदी आहियां त उहा फीलिंग चवंदा आहिनि हिकिड़ी स्ट्रॉन्ग हिकिड़ी फीलिंग ईंदी आहे ऐं माण्हू खे लॻंदो आहे त हा ठीकु आहे हाणे माण्हू रिलैक्स थी वियो आहे त उहा शइ ज़हन मां निकिरी वई आहे ओके साम्हूं अची वई उहा ख़तमु थी वई हा न बिल्कुलु सही अच्छा राज तव्हां मूंखे ॿुधायो त कॾहिं बि परफॉर्म कंदे कॾहिं ईअं थियो हुजे त छा राज जी तबियत ठीकु न आहे सुभाणे नेक्स्ट डे तव्हांखे जॉब ते वञिणो आहे सवेर उथणो आहे बट महफ़िल सजाइणी आहे छा कंदो राज ईअं मोस्टली थींदो आहे त जॾहिं बि असीं महफ़िल ते वेंदा आहियूं डेफिनेटली सॼे राति जो जागो बि थींदो आहे ऐं परे परे बि वञिणो पवंदो आहे पोइ अलहमदुल्ला हिकिड़ी एनर्जी जेका आहे मालिक बरक़रार रखी आहे सो राज जो जॻह कीअं हूंदा सुबुह जो टाइम ते ड्यूटी ते पहुचंदा कुझु बि थी पए थो भले सॼी राति असां निंड बिल्कुलु न आहे कई को बि पहिरियां ड्यूटी करे अचूं था बाद में माना इवनिंग में अची करे आराम कयूं था अच्छा राज कॾहिं इहो थियो आहे को बि जेको बि उते तव्हांजो बॉस हूंदो या मैनेजर हूंदो या जेको बि हूंदो त नेक्स्ट डे तव्हां लेट थी विया हुजो थींदो हूंदो ऑब्वियसली सॼी राति परफॉर्म करण खां पोइ कॾहिं कॾहिं ईअं थी वेंदो आहे त इंसानु जॉब ते जॾहिं वेंदो आहे त लेट थी वेंदो आहे पोइ हुनखे पटाइण जे लाइ कुझु ॿुधायो हुजे कॾहिं लंच टाइम में वेही गुनगुनायो हुजे त चलो यार हुनखे पटायूं सुभाणे छुटी करणी आहे ऑफ डे वठिणो आहे जेकी मुंहिंजा स्टाफर आहिनि डॉक्टर्स आहिनि उहे असां त कोऑपरेट कंदा आहिनि बींगा संगीत जे बुनियाद खां बींगा तव्हां संगीतकार आहियो राति जो डेफिनेटली तव्हां उजागो कयो हूंदो परफॉर्मिंग कई हूंदी उन सां असां ख़्यालु रखंदा नी पर आउं कोशिशि कंदो आहियां किथे परे वेंदो आहियां जिथां समझंदो आहियां बेकअप करण में थोरो टाइम लॻी वेंदो पोइ साज़न समेत ड्यूटी ते पहुचंदो आहियां साज़न समेत हॉस्पिटल में रूम में रखी करे ड्यूटी अटेंड करे उनखां बाद में पोइ घर ईंदो आहियां
चल मतलब राज चंदन सुठे नमूने सही नमूने बिन शयन के गड हलाय रहो आहे इलाही सुठी गाल है करण में बिल्कुल यही खपे या तो बिन्नी के प्रॉपर टाइम दियो या तो पोए ताका एक रिश सेलेक्ट कर नराज अच्छा नेक्स्ट आ बुधाइंदो राज नेक्स्ट एकड़ी खूबसूरत गजल आहे मुझे उस्ताद गुलजार मल्हा जी कंपोजिंग आहे नमी धुन आहे एकड़ी खूबसूरत उर्दू गजल आहे आवाज नजर के चलो ठीक है इश्क़ की चोटों में
कैसे रहूं सलामत इस इश्क की चोटों में, भरने लगी है चोटें, भरने लगी है चोटें, निशा ना हो रहा देखी जो तेरी सूरत, दीवा ना हो रहा नजरों से भी नजरें, नजरा ना हो रहा नजरा ना हो रहा जबरदस्त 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 ऐं राज तहां सां ॻाल्हाईंदमि बट नासी नवाज़ी महफ़िल में टाइम थियो शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो तहां सां मिलूं था हिन नंढी ब्रेक खां पोइ नाज़रीन तव्हांखे कहे रहिया आहियूं दफ़ो ॿीहर भलीकार आवाज़ जी महफ़िल में ऐं हीअ महफ़िल ज़बरदस्त तरीक़े सां सजी रही आहे, ॾाढी ज़बरदस्त ज़बरदस्त ॻाल्हियूं बि असां राज सां कयूं, बट असांजा हाज़रीन बि जीअं तव्हांखे ख़बर आहे त असां सां गॾु हूंदा आहिनि त ज़रूरु चाहींदमि त ॿ लफ़्ज़ उन्हनि सां बि ॻाल्हायूं ऐं जीअं त लास्ट ब्रेक आहे ऐं हिन खां पोइ तव्हांखे अलविदा चवणो आहे त ज़रूरु चाहींदमि त कुझु हाज़रीन सां बि हैलो हाय थी वञे जी। सभिनी खां पहिरीं असां सां गॾु डॉक्टर साहिबु वेठा आहिनि, अस्सलामु अलैकुम, छा पियो थिए अॼुकल्ह डॉक्टरी खे अलावा? उहो त असांखे ख़बर आहे, थोरो क़रीब करे ॻाल्हाइजो जी। म्यूज़िकल सां तमामु घणो लॻाव आहे ऐं मूंखे ख़ुशी थी तव्हां हिते असांखे मदद कयो आहे ऐं तव्हांजो प्रोग्राम तमामु ॾाढो वणंदड़ आहे, सुठो लॻंदो आहे। हा थैंक यू सो मच। त डॉक्टर साहिबु मूंखे ॿुधायो असांजे जी माफ़ु कजो असांजे सिंध में सुठा सुठा फ़नकार आहिनि ऐं असां चाहियूं था त ॿिया बि जेके प्लेटफॉर्म ते अचणु चाहिनि था उन्हनि जे लाइ तमामु सुठो मौक़ो आहे ऐं त उहो आवाज़ चैनल सां राबितो करे अचनि हिते। बिल्कुलु, तव्हां करे कोशिशि कई ॻाइण जी? मिड़ई कॾहिं कॾहिं थोरो कॾहिं कॾहिं गुनगुनाईंदा आहियो जी जी। अॼु छो न थी वञे कुझु? ज़रूरु जी। चलो ठीकु आहे, तव्हां सोचे वठो, असां तव्हां सां इनशाला ज़रूरु तव्हां खां कुझु न कुझु पुछंदासीं। ऐं नाज़रीन, जीअं तव्हांखे ख़बर आहे त आवाज़ जी महफ़िल जे अॼोके एपिसोड जो टाइम ख़तमु थी वियो आहे ऐं ज़ाहिर आहे असांखे प्रोग्राम जेको आहे सो उहो वाइंड अप करिणो आहे ऐं असां वाइंड अप कंदासीं त ज़ाहिरी ॻाल्हि आहे न्यूज़ हलंदी, हुन खां पोइ ॿिया शोज़ हलंदा, असां ई वेठा हूंदासीं त ॿियो कमु कीअं थींदो न राज? थैंक यू सो मच तव्हां सभिनी जो अचण जो, थैंक यू सो मच नाज़रीन, त तव्हां पंहिंजी ज़िंदगी जा ॿ कलाक असांजे नाओ कया। वञण खां पहिरीं जी मां हे हिकु नंढो सो तोहफ़ो, अॼु थोरो वॾो थी वियो आहे राज तव्हांजे लाइ स्पेशली, तव्हांजे लाइ असांजी तरफ़ा, असांजे डायरेक्टर साहिब जी तरफ़ा, असांजे चैनल जी तरफ़ा तव्हांजे लाइ थैंक यू सो मच, अचण जे लाइ पंहिंजो टाइम कढण जे लाइ ऐं राज ईअं ई दुआ आहे त तव्हां परफॉर्म कंदा रहो ऐं अॻियां अचंदा रहो, ईअं ई सूफ़ी म्यूज़िक खे प्रमोट कंदा रहो, थैंक यू सो मच। सो मामी इंदाही ख़ुशी थी असांखे आवाज़ जी महफ़िल वारनि असांखे यादि कयो ऐं हक़ीक़त इहा आहे जॾहिं असां हीअ प्रोग्राम अवांजे ॾिसंदा आहियूं आवाज़ जी महफ़िल इंतिही सुठो लॻंदो आहे त असांजे दिलि में बि हिकिड़ी ख़्यालु थियो त असां बि परफॉर्मिंग कयूं। सो अवांजी वॾी महिरबानी, आवाज़ चैनल वारनि जी वॾी महिरबानी, असांजो डायरेक्टर साहिबु जेको आहिनि रुस्तम लख साहबु उन्हनि जी वॾी महिरबानी जिन असांखे यादि कयो ऐं असांजी ड्यूटी हाज़िरी भरी आवाज़। थैंक यू सो मच। ऐं तव्हांखे छुटी न पई मिले अञा राज, तव्हांखे हिकिड़ो गानो असांखे वधीक ॿुधाइणो पवंदो, सॼे नाज़रीन खे इंटरटेन करिणो पवंदो। नाज़रीन इनशाला तव्हां सां मुलाक़ात थींदी नेक्स्ट वीक ऐं वञण खां पहिरीं ज़रूरु पंहिंजे उन्हनि जेके वीवर्स आहिनि असांजा उहे जेके किथे न किथे कंहिं कुंड में वेठा आहिनि, कंहिं कुंड में गुनगुनाइनि पिया ऐं उन्हनि खे को प्लेटफॉर्म न पियो मिले ईअं चइजे या को ज़रियो न पियो मिले, या हिकिड़ो हूंदो आहे न त इंसानु सिर्फ़ु वेही परफॉर्म कंदो आहे, उनखे कुझु माण्हू अहिड़ा बि हूंदा आहिनि राज जिन खे ख़बर ई न हूंदी आहे त उन्हनि जी आवाज़ केतिरी सुठी आहे, उन्हनि जी आवाज़ केतिरो असरु विझी सघे थी माण्हुनि ते, उहे त पंहिंजा बसि उहे ई शौक़ में ॻाईंदा रहंदा आहिनि, गुनगुनाईंदा रहंदा आहिनि, कॾहिं कोशिशि न कंदा आहिनि त असां अॻियां अचूं, अची परफॉर्म कयूं, असां पंहिंजे नाज़रीन जे लाइ कुझु कयूं। ऐं मां ईअं हमेशह चवंदी आहियां त जेको टैलेंट तव्हां वटि आहे उनखे सिर्फ़ु चवंदा आहिनि न त फ्री
फ्रीज़र में रखी फ्रीज न कयो उनके उनके अग्या आणो उनके परफॉर्म कयो ताकि उन टैलेंट सा सिर्फ तहां ही न बल्कि असने जेके नाज़रीन आहिन जेके असन के दिसन था जेके हाज़रीन आहिन जेके असन के बुधन था वे सबई असन के बुधी सकन असन जी उन नंडड़ी कोशिश मा एंटरटेन थी सकन चना न त इंसान के इंसान जिला कुछ करे तो वडी गाल आए बिल्कुल असन इते एज अ कैरियर भी मानू खणदा आहिन ऑब्वियसली तहां के पे कयो विंदो आ है बट जेका खिदमत ता असे ता पंजे नाज़रीन जिला कयो था उन्हें के एंटरटेन कयो था उनके जिंदगी जे जी असा कोशिश कई आ है तो जिंदगी जे बक कलाक उनन जा खूबसूरत करे सकूं उनन के एंटरटेन करे सकूं जेके मानु लाइव म्यूजिक जो शौक रखन ता शायद ही हुआ किथे हन वक्त मिलंदी हो जे उ असा कोशिश करना तो तहां तई पहुंचाए सकूं पंजे सिंध जे उनन सिंगर्स की प्रमोट कयो जेके जेके शायद सबनी जी नजर में ना हन उए पंजे पंजे जिले में या पंजे पंजे शहर में या शायद इलाही घणो भी केर परफॉर्म कंदो हुंदो तो शायद सिंध में सिंध जे अंदर ही केर परफॉर्म कंदो हुंदो उन्हनि जी उन्हनि खे तमामु जेके असांजो मुल्क आहे उहो नथो ॾिसी सघे तमामु जेका दुनिया आहे जिते असांखे ॾिठो पियो वञे जिते ॾिसी असांजा वसाइल आहिनि ओसि ताईं ॾिठो न पियो वञे त असां उन्हनि खे उते खणी अचूं त जी ज़रूरु चाहींदमि उन्हनि जे लाइ बि त जेके आहिनि ऐं अॻियां अची न पिया सघनि त प्लीज़ असांखे कॉन्टेक्ट कयो असां आवाज़ जी महफ़िल में तव्हांखे ज़रूरु हिते इनवाइट कंदासीं जेकॾहिं तव्हां लाइव ॻाइणु चाहियो था छो त हे जेको प्लेटफॉर्म आहे सिर्फ़ु पॉलिश्ड जेके असांजा सिंगर्स हूंदा आहिनि जेके प्रोफेशनल सिंगर्स हूंदा आहिनि सिर्फ़ु उन्हनि जे लाइ न आहे बल्कि न्यू कमर जे लाइ बि आहे ऐं तव्हां अगरि सिखिया ज़ाहिर आहे हर कंहिंजा पंहिंजा हूंदा आहिनि वसाइल काफ़ी अहिड़ा बि सिंगर्स हूंदा आहिनि जेके ॻाईंदा त सुठा आहिनि बट उन्हनि खे को उस्ताद अञा ताईं मिलियो न हूंदो आहे या चइजे त उस्ताद जो टाइम न हूंदो आहे या पोइ ईअं चइजे त ऑब्वियसली अॼुकल्ह उस्ताद बि आहिनि जेके अच्छा हिकिड़ो राज आख़िर में वञण खां पहिरीं तव्हांखे ज़रूरु इहो सुवालु पुछंदमि त तव्हांखे छा थो लॻे त छा उस्तादी में वञणु सिर्फ़ु ईअं आहे त तव्हां शौक़ु खणी वञो पिया ऐं तव्हांखे सेखारनि पिया या कुझु ॾियणो वठिणो बि पवंदो आहे उस्तादनि खे ॾिठो वञे हक़ीक़त इहा आहे त उस्तादनि जी जेका महिरबानी आहे जेका उन्हनि जी जेका स्ट्रगल आहे शागिर्दनि जे मथां न उन्हनि जे हिकु साइड रखी करे अगरि अपोज़िट में असां उनजी ख़िदमत जी ॻाल्हि कजे ॾियण वठण जी न हक़ीक़त इहा आहे त माना ज़रो बि नथा ॾेई सघूं असां छो जेका उन्हनि जी ख़िदमत आहे उन्हनि जी जेका महिनत आहे जेको अवीं ॾिसी रहिया आहियो इहा महिनत माना ॾियण वठण खां इलाही परे आहे बट राज तव्हां नथा सम्झो त असांजा उहे जेके सिंगर्स जिन खे आवाज़ आहे जेके ॻाए सघनि था बट थोरो उन्हनि खे चवंदा आहिनि न त थोरो सपोर्ट जी ज़रूरत आहे थोरो उस्तादी जी ज़रूरत आहे पर उहे अफोर्ड नथा करे सघनि त असां वटि अहिड़ा बि इदारा हुजनि जेके फ्री में सेखारनि ऐं उन्हनि खे पॉलिश करे अॻियां अचनि बिल्कुलु तव्हां सही पिया चओ जेके ॾिसो असांजे लाइ शायदि जेको उहो असांखे इल्मु ॾियनि था जीअं असां चवंदा आहियूं त असां स्कूल वञूं था असां इल्मु हासिलु कयूं था शायदि उहा जेका असां मंथली फीस ॾियूं था उहो कुझु बि न आहे बट उहो इल्मु असांखे इलाही कुझु थो ॾिए पर उते ई उहे बि माण्हू आहिनि जेके उहा नंढी फीस जेका असांखे इलाही नंढी थी लॻे असांजे साम्हूं कुझु बि न आहे बट उहे अफोर्ड नथा करे सघनि त असां वटि गवर्मेंट इदारा आहिनि जेके फ्री ऑफ कॉस्ट असां वटि एन जी ओज़ आहिनि जेके फ्री ऑफ कॉस्ट पढ़ाए रहिया आहिनि ईअं सिंगिंग जे लाइ बि कुझु हुजे सिंगिंग जे लाइ फितरत डिपेंड आहे अगरि उस्ताद खे क़यास अचे थो की असांजो शागिर्द आहे हिकिड़ो ग़रीब आहे मुस्तहिक़ आहे नथो अफोर्ड करे सघे त उस्ताद जेको आहे उनखां कंसेक्शन करे या खणी न बि वठे पंजाह शागिर्दनि मूं अगरि पंजनि खां फीस नथो वठे को फ़र्क़ु नथो पए उहो इनशाला अॻिते अची वेंदो उस्ताद जी थोरी महिनत खां त उस्ताद खे थोरो माना वैसे त उस्तादनि जी करम नवाज़ी आहे दुआ आहे तव्हांखे मूं पहिरियां ई ॿुधायो त उस्तादनि जे जेके जेके असांजे मथां महिरबानी आहिनि असां कते नथा लाहे सघूं उन्हनि जी वॾियूं महिरबानी बिल्कुलु बिल्कुलु सही ॻाल्हि आहे ऐं एक्चुअली ईअं हुजणु खपे ऐं अगरि ज़ाहिर आहे जेको जेको उस्ताद बि आहे ऑब्वियसली उनखे बि चवंदा आहिनि न त चूल्हा जनाना होता है त ऑब्वियसली उनखे बि पंहिंजो कमु त ज़रूरु करिणो आहे ऐं गुज़ारिश कंदमि पंहिंजे उन्हनि सभिनी ऑर्गनाइज़ेशन्स खे जेके हिननि जे लाइ सिंगर्स जे लाइ या सिंगिंग जे लाइ या म्यूज़िक जे लाइ कमु करे रहिया आहिनि उन्हनि खे गुज़ारिश कंदमि त जी थोरो सो इन साइड बि थोरो सो अची अगरि केरु ध्यानु ॾिए ऐं उहे जेके सिंगर्स जेके अफोर्ड नथा करे सघनि ऐं उन्हनि खे पॉलिश करे तव्हां अॻियां आणो ऐं ईअं बि थी सघे थो न त चलो तव्हां हींअर तव्हां करायो उन खां पोइ जॾहिं उहो पॉलिश थी अॻियां अची वञे पंहिंजो कैरियर ठाहे वठे चलो उन खां पोइ तव्हां उनजी पेमेंट वठो त ॻाल्हि सम्झ में अचे थी जीअं असां सिर्फ़ु हे शायदि थोरी सी ॾुखी ॻाल्हि लॻंदी हूंदी बट तव्हां हिकु एग्ज़ाम्पल ॾिसो तव्हां को कोर्स था कयो तव्हांखे कंहिं जॉब में वञिणो आहे तव्हां उनजे लाइ को कोर्स था कयो उन कोर्स जे लाइ तव्हांखे जेसिताईं तव्हां उनजी पेमेंट न कंदो तव्हां उहो कोर्स नथा करे सघो त यस उहे इलाही सारा इदारा आहिनि जेके तव्हांखे कोर्स पहिरीं कराईंदा आहिनि ऐं तव्हांखां पेमेंट
ओॾी महिल वठंदा आहिनि जॾहिं तव्हां जॉब जे ज़रिए तव्हांखे अॻियां आणंदा आहिनि ऐं उनखां पोइ तव्हां खां पैसा वठंदा आहिनि, त जी ज़रूरु पंहिंजे उन्हनि एन जी ओस खे चवंदमि त थोरो सो ध्यानु इन तरफ़ ॾियो, छो त असांजी सिंध जेका आहिनि उहा चवंदा आहिनि त हीरनि सां भरियलु आहे। हीरा असां वटि एक्टिंग में त आहिनि ई आहिनि, बट सिंगिंग में इलाही घणा आहिनि ऐं सिंगर्स वाकई में तव्हां सिंध में वञो त हर ॿियो माण्हू मुंहिंजे ख़्याल में सिंगर आहे, हर ॿिए माण्हू वटि सुरीली आवाज़ आहे, बट थोरो सो उनखे पॉलिश करण जी ज़रूरत आहे। इन ॻाल्हि सां गॾु नाज़रीन आवाज़ी महफ़िल जे अॼोके एपिसोड जो टाइम थी वियो आहे ख़तमु। तव्हां सां इनशाला मुलाक़ात थींदी नेक्स्ट एपिसोड में। तव्हांखे असां हिते ईअं कोन छॾींदासीं, असां हिकिड़ो गानो तव्हां खां वधीक पुछंदासीं, ॿुधंदासीं बल्कि। नाज़रीन तव्हां सां मुलाक़ात थींदी इनशाला नेक्स्ट एपिसोड में। तेसि ताईं मूंखे ॾींदा इजाज़त, अलाह हाफ़िज़ जी। खुदा उसे कहते हैं जो कतरे से फैजाम करे, नबी उसे कहते हैं जो सारी खुदाई का इंतजाम करे, काबा उसे कहते हैं जो जिसे सजदा आम खास करे, अली उसे कहते हैं जिसे काबा खुद सलाम करे, लगा नारा वाली है दर दर पंज तन पे झुकना, ओ सुना दे ये कसीदा तू दर पंज तन पे झुकना, ओ सुना दे ये कसीदा तू दर पंज तन पे झुकना, लगा नारा वाली है दर दर पंज तन पे झुकना, ओ सुना दे ये कसीदा तू दर पंज तन पे झुकना, ओ सुना दे ये कसीदा तू दर पंज तन पे झुकना। कश्ती सबकी सुने बात मौला मन की, कर पार कश्ती सबकी ओ सुने बात मौला मन की, ओ सुने बात अली सबकी दर पंजे तन पे झुकना, पंज तन पे झुकना, लगा नारा वाली है दर दर पंज तन पे झुकना, सुना दे कसीदा तू दर पंज तन पे झुकना, तो सुना दे कसीदा तू दर पंज तन पे झुकना। शफा है दर हर मुश्किल में रहे बल, मोमिन की शफा है दर हर मुश्किल में रहे बल, दे सब को मौला नंगल दर पंज तन पे झुकना, दे सब को मौला पंज तन पे झुकना, लगा नारा वाली है दर दर पंज तन पे झुकना, सुना दे ये कसीदा तू दर पंज तन पे झुकना, सुना दे
पंजतन पेज बिना सुना दे कसीदा तू दर पंजे तन पे